नमस्कार, टेस्ट गुरु या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। आपण बघूया दिवाळी विशेष चविष्ट आणि खूप खुसखुशीत गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणकेचे गोड शंकरपाळ्याची रेसिपी खूप सोपी आहे। तुम्हाला हे प्रमाण ग्रॅम मध्ये तसेच कपाने मी सांगणार आहे। त्याबरोबरच तुम्ही जर हे प्रमाण वाटीने घेतलं तरीही तुमची रेसिपी बिलकुल चुकणार नाही। बिना मैदा आणि बिना सोडा घालताही खुसखुशीत आणि लेअरवाले शंकरपाळे बनवूया। साहित्याचं प्रमाण मी तुमच्या समोरच मोजून दाखवते। एका बाउल मध्ये मी इथे 7 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीडियम वाटी आहे आणि मेजरमेंट कपाने जर तुम्ही हे प्रमाण मोजलं तर 6 कप हे गव्हाचं पीठ आहे म्हणजे अर्धा किलो। आता अर्धा किलोच्या शंकरपाळ्यासाठी मी येथे 1 वाटी म्हणजे 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी तूप गरम करून घेतलेलं आहे ते 93 ग्रॅम आहे। आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 200 ग्रॅम साखर म्हणजे 1 वाटी साखर यात घातलेली आहे। आता आपल्याला चमच्याने याला हलवून घ्यायचं आहे। ज्या वाटीने तुम्ही गव्हाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने तुम्हाला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे। साखर वितळूपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचा आहे, जास्त याचा पाक करायचा नाहीये। फक्त साखर वितळली की आपण गॅस बंद करणार आहोत। साखर वितळलेली आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊया। आता आपण कणिक मळून घेऊया। त्यासाठी मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा इथे मीठ टाकलेलं आहे। गोड पदार्थांमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे जेणेकरून त्या पदार्थाची टेस्ट इन्हान्स होते। आता त्यामध्ये आपण कोमट केलेलं असं शुद्ध तूप घालणार आहोत। तुम्ही याऐवजी वनस्पती तूपही घालू शकता। थोडं थोडं घालून आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून मोहन सर्व गव्हाच्या पिठात मिक्स होईल। अशा पद्धतीने पूर्ण तूप मी यात घातलेलं आहे आणि आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहे। या पद्धतीने तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे। या पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आहे म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे कळतं, छान गोळा तयार होतोय म्हणजे मोहन परफेक्ट झालेलं आहे। आता आपण यामध्ये थंड झालेलं साखरेचं मिश्रण यात घालायचं आहे। साखरेचं सिरप थंड झाल्यावरच गव्हाच्या पिठात घालायचं आहे, नाहीतर शंकरपाळे कडक होतात। ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा। थोडं थोडं सिरप घालून हलक्या हाताने आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे। ज्या पद्धतीने आपण गव्हाच्या पोळीसाठी जसं कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर। आता आपण हे कणिक झाकून ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी, थोडं रेस्ट करून घ्यायचं आहे। कणिक मळून झाल्यावर 2 चमचे सिरप फक्त उरलेला आहे, परंतु काही गव्हाच्या पिठाची क्वालिटी वेगळी असते, त्यासाठी हे सिरप तेवढं लागूही शकतं, थोडंफार कमी जास्त होतं, परंतु हे परफेक्ट प्रमाण आहे। आता आपण याला 10 मिनिटं झाकून ठेवूया। 10 मिनिटं झालेले आहे। आता कणिक चांगली भिजलेली आहे। आता आपण याचे गोळे करून घेऊया। पोळीपेक्षा थोडा जास्त मोठा गोळा करायचा आहे आणि आपल्याला याची पोळी लाटायची आहे आणि ही पोळी आपल्याला जाडसर लाटायची आहे। जितकी जाडसर ही पोळी राहील तेवढे छान शंकरपाळे जाडसर आणि खुसखुशीत लेअरवाले होतात। अशा पद्धतीने इतकी जाडी ठेवायची आहे। आता तुमच्याकडे जर शंकरपाळ्याचं लाटणं असेल तर त्याने तुम्ही कट करू शकता, नाहीतर चाकूनेही तुम्ही छान शंकरपाळे हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता। वेळेची बचत करायची असेल तर तुम्ही हे कटर वापरू शकता। एकसारख्या आकारामध्ये शंकरपाळे तयार होतात। शंकरपाळे आपण लाटले, त्याच्या चारही बाजूचे किनारे आपल्याला काढून घ्यायचे आहे। हे जे किनारे काढले त्याचे शेप थोडे खराब आलेले आहे, ते आपण काढून घ्यायचे आहे। आता बघू शकता तुम्ही एकसारख्या आकारातले शंकरपाळे रेडी झालेले आहे। आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया। पुन्हा मी एक गोळा घेतलेला आहे आणि तो जाडसर आपण लाटून घेणार आहोत। अशा पद्धतीने तुम्हाला सर्व शंकरपाळे लाटून घ्यायचे आहे। आता मी तुम्हाला चाकूनी शंकरपाळे कसे कट करायचे हे दाखवते। साईडने तुम्हाला एक्सेस भाग काढून घ्यायचा आहे आणि मधला चौकोनी भागात आपल्याला शेप देऊन कट करून घ्यायचा आहे। स्क्वेअर शेप मध्ये मी हे शंकरपाळे कट करून घेणार आहे। च्या कणकेचे शंकरपाळे लाटताना ते चिरतात, तर त्यामुळे आपल्याला साइडच्या एजेस कट करून घ्यायचे आहे आणि मधल्या भागातच शेप देऊन आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे।
तर सर्व शंकरपाळे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि आपण लगेच त्याला तळून घेणार आहोत। तळताना कोणती काळजी घ्यायची याच्या टिप्सही मी तुम्हाला सांगणार आहे। आता मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर तेल परफेक्ट तापलं की नाही हे समजण्यासाठी तेलामध्ये एक छोटा कणकेचा गोळा घालायचा आहे। गोळा वरती आला की समजून घ्यायचं तेल छान तापलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडेसे शंकरपाळे घालायचे आहे। पहिल्या बॅचमध्ये थोडे कमी शंकरपाळे यात घालायचे आणि शंकरपाळे घातल्यानंतर ते लगेच आपल्याला चमच्याने हलवायचे नाहीये। एक 2 ते 3 मिनिटांनंतर अलगदपणे याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे। एका साइडने थोडेसे हलके गोल्डन झाल्यानंतरच आपण याला थोडंसं हलवायचं आहे। या पद्धतीने चमच्याने तुम्हाला थोडेसे हलवून घ्यायचे आहे। मध्यम आचेवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहे। दिवाळीच्या विविध फराळाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तसेच प्लेलिस्ट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही विविध व्हिडिओ बघू शकता। 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा हलका सोनेरी झालेला आहे। मध्यम आचेवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहे। रंग आल्यानंतर आपल्याला सतत याला हलवत राहायचं, जेणेकरून याचा रंग एका साइडनीच डार्क होणार नाही। दोन्ही साइडनी सारखा रंग येण्यासाठी याला थोडंसं चमच्याने हलवत राहायचंय। आता रंग परफेक्ट आलेला आहे, आपण याला काढून घेऊया। मोठ्या झाऱ्यामध्ये आपण याला शंकरपाळे काढून निथळून घ्यायचंय, पूर्ण तेल यातनं काढून घ्यायचंय आणि टिश्यू पेपरवर आपण याला टाकून घेऊया। आपण असंच याला ठेवूया, जेणेकरून त्यातलं एक्सेस ऑइल निघून जाईल। तुम्ही बघू शकता शंकरपाळ्याचं टेक्स्चर एकदम लेअरवाले शंकरपाळे खुसखुशीत असे तयार झालेले आहेत। असंच आपण दुसरी बॅच तळून घेऊया। सेम पद्धतीने आपल्याला दुसरी बॅच तळून घ्यायची आहे। फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंड्स परिवारामध्ये शेअर करा। बिना मैदा आणि बिना सोडा घालताही लेअरवाले शंकरपाळे असे खुसखुशीत तयार होतात। तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा। रेसिपी बिना मैद्याची असल्यामुळे तुम्ही मनसोक्त शंकरपाळे खाऊ शकता आणि याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलं तर महिनाभर हे आरामशीर टिकतात। परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळे बनवले तर अगदी खुसखुशीत असे मार्केट सारखे शंकरपाळे बनतात आणि हे मैद्याचे नसले तरी त्याला छान अशा लेअर पडलेले आहे। मी तुम्हाला शंकरपाळा तोडून दाखवते, तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, मध्येही खूप सारे लेयर्स पडलेले आहेत। तर असे बिना मैद्याचे खुसखुशीत शंकरपाळे नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे। जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहील। तर भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय।